केक बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा चॉकलेट गणेश करून घ्यायचा आहे। मी ही डार्क चॉकलेट कंपाउंड घेतलेला आहे। हे बघा अशा प्रकारचं। आता ह्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आपण। इथे मी एका साइडला पाणी तापायला ठेवले। इथे पाणी अजिबात नाही घालायचं, आपल्या वाफेवरतीच आपल्याला ह्याला मेल्ट करून घ्यायचं आहे। हे बघा आपलं चॉकलेट आता मेल्ट व्हायला लागले। हे बघा चॉकलेट आपलं आता मेल्ट झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं फ्रेश क्रीम टाकायची आहे। दोन ते तीन चम्मच आपल्याला याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकून घ्यायची। फ्रेश क्रीम तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही व्हिप क्रीम पण टाकू शकता। आता आपलं चॉकलेट कनश तयार झालेलं आहे। गॅस बंद करायचा आहे आपल्याला। आता हे थंड झाल्यावर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे। आज आपण केक बेक टोपामध्ये करणार आहोत, तर त्यासाठी आपण ही गॅस लावून गरम करायला ठेवायचं आहे। अशा प्रकारची आपल्याला जाळी ठेवून द्यायची आहे यामध्ये। ठेवून द्यायचं फ्रीट करण्यासाठी आपल्याला। आपण टोपामध्ये इथे कुकरच्या टोपामध्ये आपण ह्या केकचं बॅटर टाकणार आहोत। सर्व बाजूने आपण याला ऑइल करून घ्यायचं आहे आणि याला बटर पेपर टाकून घ्यायचं आहे। इथे तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही साधा प्लेन पेपर जरी घेतलात ना, पण त्याला तेल लावून घेतलं तर तरी चालेल। नाही तर थोडंसं मैदा टाकून, सर्व बाजूनी मैदा टाकून असं घेतलं तरीही चालेल। आपण इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे। मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी आपण इथे पिठी साखर घेतलेली आहे। चाळूनच घ्यायची आपल्याला। चाळू याच्यामध्येच आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घ्यायचे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे। आपण हे सर्व चाळून घेतलेले आहे। चाळून घेतल्याने ना एअर बबल्स निघत नाहीत त्यातमध्ये आणि आपला केक खूप स्मूथ होतो। याच्यामध्ये एक ते दीड चम्मच आपण कोको पावडर घेतलेली आहे। आणि अर्धी वाटी आपण इथे दही घेतलेली आहे। दही हे फ्रेश असलं पाहिजे, आंबट नसावं, त्यानेच आपला केक खूप छान होतो, टेस्टी होतो। आणि इथे मी तीन चम्मच रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे। तुम्ही कोणतेही घेऊ शकता पण त्याला वास न येणारं तेल पाहिजे। सनफ्लावरचं तेल पण तुम्ही यूज करू शकता किंवा त्याऐवजी घी पण घेऊ शकता। बॅटर आपल्याला असं पाहिजे। आता याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स थोडासा घालून घ्यायचा आपल्याला। व्हॅनिला एसेन्स दोन तीन ड्रॉप टाकायचे आपल्याला याच्यामध्ये। फक्त फ्लेवरसाठी थोडा टाकायचा आहे आणि वास छान येतो जरा। आपण आता हे बॅटर टाकून घ्यायचं असं। आपल्याला सगळे टॅप करून घ्यायचे जेणेकरून आपल्याला एअर बबल्स किंवा असं म्हणजे स्पंची होणार होणार असं असं टॅप करून घ्यायचं आपल्या सर्व बाजूला। आता आपल्याला याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे। 10 मिनटं आपण ह्याला हीट करून घेतलेलं आहे। बॅटर हे आपलं हळूच ठेवायचं आहे। लक्षात असू दे की भांडं खूप गरम झालेलं असतं हे, सो व्यवस्थित बॅटर ठेवून द्यायचं आहे आपल्याला। असं हे झाकण लावून ठेवायचं आहे। ह्याला फास्ट फ्लेम करून ठेवायचे 15 मिनटं। नंतर 5 मिनटं आपण स्लो फ्लेमवरती करायचे। आपला केक बेक होईपर्यंत आपण क्रीमची तयारी करूया। हे मी सगळं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं,
एक तासासाठी आपण हे फ्रीजर मध्ये ठेवलं होतं। हे भांडं पण आपण फ्रीजर मध्ये ठेवलं होतं। अशा प्रकारे मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे, ती एक वाटी आपल्याला काढून घ्यायची। क्रीम काढताना कधी पण अशी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची, आपल्याला हलवूनच घ्यायची आपल्याला कधी पण। व्हिप क्रीम आपली आता तयार झालेली आहे, हे बघा। आपण मग अशी चॉकलेट कनश करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, ते आता व्हिप करून घ्यायचं आहे आपल्याला। आपला चॉकलेट कनश हे क्रीममध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर बघ व्हिप करून घ्यायचं आहे आपल्याला। व्हिप क्रीम आपली तयार झालेली आहे, हे बघा, पडत नाही आहे व्हिप क्रीम आपली, म्हणजेच ही तयार झालेली आहे। आणि याच्या खाली मी थोडं थंड पाणी घेतलेलं होतं जेणेकरून आपली व्हिप क्रीम लवकर होऊ शकते, लवकर फेटून होऊ शकते। आता केक आपला बेक झालेला आहे, हे बघा तुम्ही बघू शकता सुरी आपली कशी क्लीन निघालेली आहे। आता गॅस बंद करायचा आहे। आपला केक आता थंड झालेला आहे, असं साईटून कडा आपल्या थोड्याशा सोडून घ्यायचे आहेत आणि असं पलटी असं टॅप करून घ्यायचे। किती छान केक आपला झालेला आहे बघा। बटर पेपर आपल्याला असं काढून घ्यायचं आहे। असं स्पंजी झाले आहे बघा। इथे थोडीशी आपण देहेर अशी वरती कट करून घ्यायची। आपल्याला इथे दोन भाग करून घ्यायचे द्यायचे, सुरूने आपण असे मधोमध दोन भाग करून घ्यायचे। असं आपल्याला दोन भागमध्ये करून घ्यायचं आहे, हे बघा। तुम्ही याचे हवं असेल तर तीन भाग पण करू शकता, हे बघा असं स्पंजी झालेलं आहे बघा, छान झालं आहे, स्पंजी झाले आहे बघा। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तीन भाग केले तरी चालतील। हे आपण साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे, इथे थोडी क्रीम लावून घ्यायची आपल्याला इथे। आपल्याला साखरेचं पाणी सगळीकडे लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपला केक स्पंजीच राहील आणि खूप सॉफ्ट लागेल। सर्व बाजूनी हे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। दुसरी बाजू पण लावून घ्यायची आहे आणि वरती पण आपल्याला साखरेचं पाणी सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे। आता वरून पण आपल्याला ही क्रीम लावून घ्यायची आहे। आपण इथे याला प्लेन करून घेतलेलं आहे। आता थोडं फ्रीजमध्ये आपण याला सेट व्हायला ठेवायचं आहे। चॉकलेट आपण इथे मेल्ट करून घेतलेलं आहे, डार्क चॉकलेट। याच्यामध्ये आपल्याला थोडं दूध टाकायचं आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला इथे दूध टाकून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि 1/2 चमचा आपल्याला याच्यामध्ये बटर टाकायचं आहे। इथे बटर टाकलेले आहे आपण, थोडं शायनिंग येतं आहे याला बटर टाकल्याने। चॉकलेट आपलं असं तयार झालेलं आहे, तर गॅस बंद करायचा आहे आपल्याला। त्याच्यावरती चॉकलेट कनश आपलं टाकून घ्यायचं आहे। हे साईडला लागलेलं आपण टिश्यूनी पुसून घ्यायचं आहे। आता ही क्रीम आपल्याला फ्रीजमध्ये थोडी सेट करून घ्यायची आहे। इथे व्हिप क्रीम घेऊन मी थोडं सजवून घेतलेलं आहे केकला। केक आपला तयार झालेला आहे। केक किती असं स्पंजी झाले बघा, हे बघा
तुम्हाला केक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.